तुझी जास्त काळजी आहे माहिती आहे का? धाव संख्या 27 जायचं ना रे जे परमेश्वर बॅट अँड बॅटच्या मध्ये हा चेंडू फेकला होता, मोठ्या फटक्यामध्ये कन्वर्ट करू शकला नाहीये. एकच धाव मिळते या चेंडूवरती, धावसंख्या 1 ने पुढे सरकेल आपण पाहू शकाल. 28 28 धावा धावफलकावरती दीपक दादा प्रतिष्ठान डोंबिवली आणि त्यांना फाईट करतोय यंगस्टर 11 पोलादपूर. दीपक दादा प्रतिष्ठान डोंबिवली या टीमला आपण 10 PL या स्पर्धेमध्ये देखील पाहू शकाल. डिसेंबर महिन्यामध्ये आहे दादोजी कोंडदेव या स्टेडियमवरती ठाणे इथे ती स्पर्धा होणार आहे. आणि दोन धावा कम्प्लीट झाल्यात, गुड रनिंग बिटवीन द विकेट, धावसंख्या 2 ने पुढे सरकेल. 30 धावा धावफलकावरती आहेत, षटक क्रमांक हे तिसरं सुरू आहे आणि कमबॅक करतोय गोलंदाज निनाद रसाळ. ज्याप्रमाणे वाईट त्यानंतर 2 नो बॉल हाताळले होते त्यानंतर पाहिलं गेलं तर कमबॅक करून दिलंय या षटकामध्ये. या 20 फटका फसलाय की प्रॉपर टायमिंग, येस प्रॉपर टायमिंग आणि चेंडू जातो आहे डीप एक्स्ट्रा कव्हर सीमारेषेच्या बाहेर. ग्लोरियस स्ट्रोक षटकार. धावसंख्या 6 ने पुढे सरकेल आपण पाहू शकाल. 36 धावा 3 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या आहे धावफलकावरती 36. खूप चांगली सरासरी मेंटेन ठेवली आहे यंगस्टर 11 पोलादपूर या टीमने. धावसंख्या आहे 36 धावा आणि गोलंदाज अरविंद. यावीस लाईन चांगली आहे, पहिल्या चेंडू यावीस डॉट बॉल फेकलाय अरविंद पाटील आहेत गोलंदाजी करण्यासाठी. एक्सपिरियन्स भरपूर आहे अरविंद पाटीलकडे, मॅन फ्रॉम वडवली. यावीस मिस टायमिंग स्ट्रोक आहे, क्षेत्ररक्षक येत आहे चेंडूवरती उस्मान पटेल आणि एकच धाव मिळते. धावसंख्या 1 ने पुढे सरकेल 37. 37 धावा धावफलकावरती. तर या स्पर्धेमधील पहिल्या क्रमांकाची ट्रॉफी आपण पाहतोय, आकर्षक चषक आहे आणि हे लाभलंय स्वर्गीय विठ्ठल शेठ पाटील यांच्या स्मरणार्थ ग्रामपंचायत सदस्य आदरणीय भरत शेठ विठ्ठल पाटील यांच्याकडून. तसेच दुसऱ्या क्रमांकाची ट्रॉफी आपण पाहतोय राजापक्षा ग्रुप गोलवली यांच्याकडून आपण पाहतोय. सुनील शेठ नाना भोईर यांच्याकडून ही ट्रॉफी देखील लाभलेली आहे. महेश दादा पाटील यांचं देखील आगमन झालेलं आहे. वेलकम दादा, स्वागत आहे या स्पर्धेमध्ये. या आवी शॉर्ट आर्म बॉल क्या बात है, बेमिसाल टायमिंग आणि चेंडू जाईल मिड विकेट सीमारेषेच्या बाहेर. आकाशाला गवस निघालणारा गगनचुंबी गगनबेदी आउट ऑफ द पार्क बिग हिट षटकार. अरविंद पुन्हा एकदा सज्जित गोलंदाजी मार्क वरती, पुन्हा एकदा चांगला स्ट्रोक आहे ऑन द टॉस खेळतायत. एक धाव झाली कम्प्लीट, निनाद आहे डीप मध्ये, धावाची संधी असेल फेकी चांगली होती परंतु दोन धावा कम्प्लीट झाल्यात. गुड रनिंग बिटवीन द विकेट, धावसंख्या 2 ने पुढे सरकेल 46 धावा.
46 धावा धावल का वरती सेहेचाळीस धावा धाव फलकावरती आहेत। चांगला चेंडू आहे सुरे गोलंदाजी डॉट बॉल अप्रतिम गोलंदाजी यावीस अरविंद पाटील करतो या षटकामध्ये। एका षटकाचा अपवाद वगळता 46 धावा धाव फलकावरती आहेत। एका षटकाचा अपवाद वगळता खूप चांगली गोलंदाजी एक्सपीरियन्स दाखवतोय या षटकामध्ये। अचूक टप्प्यावरती अचूक लाईनवरती गोलंदाजी करतोय। शेवटचा अंतिम चेंडू शिल्लक आहे यावीस चांगला स्ट्रोक पाहायला मिळतो डीप मध्ये। क्षेत्ररक्षक आहेत अतुल पाटील फंबल होत आहेत तोपर्यंत मिळतात या दोन धावा आणि दोनच धावांवरती समाधान मानावं लागतंय। पहिल्या चार षटकांचा खेळ समाप्त होतो आहे आणि चार षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या आहे धावफलकावरती 48 धावा आणि 49 धावांचं लक्ष ठेवलं आहे यंगस्टर 11 पोलादपूर या टीमने दीपक दादा प्रतिष्ठान या टीम समोर। अरविंद म्हात्रे आपण जायचं आहे पंच अरविंद म्हात्रे आपण जा पंच जायचं आहे विनंती असेल पंच अरविंद म्हात्रे आणि जतीन भुयाळ आपण जायचं आहेत विनंती आहे।
अरविंद मात्रे आणि जतीन भुयाल सर आपण जायचं आहे. जतीन भुयाल कुठे? विनीत विनीत आला. मॅच झाली पण लगेच. करण बेडेकर आणि उस्मान पटेल ही जोडी जो संघ जिंकेल तो संघ दुसऱ्या फेरी मध्ये फाइट करेल मिहिर इलेवन मलंगड या टीम समोर. जतीन भुयाल सर आपण जायचं आहे. गोलंदाज आहे विनीत आणि स्ट्राइक इनला फलंदाज आहे रायगड का टायगर उस्मान पटेल. 49 धावांचं टार्गेट आहे दीपक दादा प्रतिष्ठान डोंबिवली या टीम समोर. महेंद्र दादा म्हात्रे यांचा संघ आपण पाहू शकाल आणि दुसऱ्या बाजूला मंगेश बेलोसे यांचा संघ आहे पोलादपूर. यावेळेस चांगला चेंडू आहे सुरेख गोलंदाजी करतोय विनीतने सुरुवात खूप चांगली केली आहे. 49 धाव बनवायचे आहेत. बॅटिंग लाईनअप स्ट्रॉंग आहे दीपक दादा प्रतिष्ठान डोंबिवली या टीमची. बॅटिंग लाईनअप स्ट्रॉंग आहे हुक करण्याचा प्रयत्न डीप मध्ये क्षेत्ररक्षक आहेत आणि चेंडू जाईल फाइन लेग सीमारेषेच्या बाहेर. उस्मान पटेलच्या बॅटमध्ये येतोय हा पहिला चौकार. यावीस चांगला चेंडू सुरेख गोलंदाजी शॉर्ट ऑन पूल करण्याचा प्रयत्न केला होता प्रयत्न बसलाय डॉट बॉल येतोय. धावसंख्या 4 धाव धावफलकावरती आहेत. फ्रेंड्स ट्रॉफीचं आयोजन आपण पाहतोय आज शेवटचा दिवस अंतिम दिवस खुल्या गटातील संघ आपण पाहतोय 8 संघांचा सहभाग आजच्या दिवसामध्ये. काल ग्रामीण विभागातून पाहिलं गेलं तर क्या बात आहे सुरेख फटका आणि चेंडू जाईल मिड विकेट सीमारेषेच्या बाहेर. उस्मान पटेलच्या बॅट मध्ये येतोय हा पहिला ब्लास्ट पहिला धमाका षटकार. धावसंख्या 10 सुरेंद्र मास्टर यांचं देखील आगमन झालेलं आहे. मनीष कोलेकर यांनी पहिल्या मॅच मध्ये थोडस निराश केलं परंतु दुसऱ्या सामन्यामध्ये नक्कीच खूप चांगली बॅटिंग करतील. पुन्हा एकदा चेंडू ट्रॅव्हल झाला थर्ड मॅनच्या दिशेने तोपर्यंत मिळतात या 2 धावा आणि 2 धावा मिळतात. धावसंख्या 2 ने पुढे सरकेल. 12 धावा धावफलकावरती आहेत. अजय बांगर देखील आहेत त्यांच्या माध्यमातून देखील आपण खूप मोठी क्रिकेट स्पर्धा पाहिली होती. बॅटची आतली कडा आहे आणि राजा आहेत एसट्यांच्या पाठीमागे. खूप चांगलं क्षेत्ररक्षण डॉट बॉलची समाप्ती आणि पहिल्या षटकाचा खेळ समाप्त होतो आहे आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या आहे धावफलकावरती
दीपक दादा प्रतिष्ठान डोंबिवली या टीम ची 12 49 धावांचं लक्ष आहे. चेंडू शिल्लक 18 आणि धाव बनवायचे 37. गोलंदाज आहे राजा, अष्टपैलू आहे, यंगस्टर 11 पोलादपूर या टीमचा राजा. 18 चेंडू आणि 37 धावांची गरज आहे. करण बेडेकर ऑन स्ट्राइक, पहिला चेंडू, रायझिंग अँड सरप्राइझिंग डिलिव्हरी. पहिल्या चेंडूवरती बीट केलं बॅट्समनला, सरप्राइज केलं पूर्णपणे आणि डॉट बॉल आलाय. 17 चेंडू शिल्लक आहेत, 37 धाव बनवायचे आहेत. यावेळी पुन्हा एकदा ऑन साईडला फ्लिक करण्याचा प्रयत्न केला होता, पॅडवरती चेंडू ब्रश होतोय आणि एक धाव झाली कम्प्लीट. एकाच धावेवरती समाधान मानावं लागतं. लेग बायच्या स्वरूपात एक धाव ऍड होईल स्कोर कार्ड मध्ये. धावसंख्या 13 बनवायचे तर अजूनही 36. चेंडू शिल्लक 16 चेंडू आणि 36 धावांची गरज आहे सामना जिंकण्यासाठी. राऊंड विकेट राजा, बिग हिट आणि चेंडू जाईल काव कॉर्नर सीमारेषेच्या बाहेर. षटकार क्रमांक येतोय हा दुसरा उस्मान पटेलच्या बॅटमधून. धावसंख्या 19, 30 धावांची गरज आहे. 15 चेंडू शिल्लक आहेत अनेक विक्रम आहेत उस्मान पटेलच्या नावावरती. कीपर बीट झालेत, खराब क्षेत्ररक्षण आणि चेंडू जाईल सीमा पार. बाईच्या स्वरूपात नशिबाचा हा चौकार मिळतोय दीपक दादा प्रतिष्ठान या टीमला. धावसंख्या 23, चेंडूची मागणी गेली. सव्वीस धावा अजूनही बनवायचे आहेत, 14 चेंडू शिल्लक आहेत. क्या बात आहे, क्या बात आहे, अप्रतिम गोलंदाजी, खूप चांगली गोलंदाजी करतोय राजा. यादी देखील बॅट्समनला बीट केलं होतं परंतु कीपरने थोडीशी चुकी केली त्यामुळे बाईच्या स्वरूपात चौकार आला. 13 चेंडू शिल्लक आहे, 26 धावांची अजूनही गरज आहे सामना जिंकण्यासाठी. उस्मान पटेल एक पात्री अभिनय दाखवतोय. पुन्हा एकदा ऑन द टॉस खेळतोय, डीप मध्ये क्षेत्ररक्षक आहे. डीप कव्हर पॉइंटला चेंडू ट्रॅव्हल झालाय आणि तोपर्यंत मिळते एकच धाव. गुड रनिंग बिटवीन द विकेट. एकाच धावेवरती समाधान मानावं लागतंय आणि पहिल्या 2 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या आहे धावफलकावरती 24. 12 चेंडू शिल्लक आहेत आणि 25 धावांची गरज आहे सामना जिंकण्यासाठी दीपक दादा प्रतिष्ठान या टीमला.
बारा चेंडू आणि 25 धाव बनवायचे आहेत. गोलंदाज येतोय प्रणय आणि स्ट्राइक इनला फलंदाज आहे उस्मान पटेल. चांगली बॅटिंग करावी लागेल. सुरुवात खूप चांगली केली उस्मानने. या 20 पंचांनी 9 चेंडू घोषित केलेला आहे आणि फर्स्ट बाउन्सरचा देखील इशारा येतोय. ओवर स्टेप नो बॉल आहे आणि नेक्स्ट बॉल आहे फ्री हिट. धावसंख्या 25 जिंकण्यासाठी 24 धावांची यावीस. फटका चांगला आहे आणि चेंडू जाय सीमापार. षटकार अजून एक चांगला स्ट्रोक. चेंडू जाईल कव्हर पॉइंट सीमारेषेच्या बाहेर. चौकार उस्मान पटेल ऑन फायर. अप्रतिम बॅटिंग करतो फलंदाज उस्मान पटेल. मॅच विनिंग बॅटिंग करतोय या सामन्यामध्ये. या आधीच्या मॅच मध्ये महेश पाटीलने सामना जिंकून दिला होता मिहिर 11 मलंगड या टीमला आणि आता मात्र मॅच विनिंग बॅटिंग करतोय फलंदाज उस्मान पटेल. धावसंख्या आहे धावफलकावरती 35. जिंकण्यासाठी 14 अजूनही बनवायचे आहेत. लाईन पाहावी लागेल. एक धाव तर कम्प्लीट केली आहे. दुसऱ्या धावेचा असेल प्रयत्न आणि दुसरी धाव देखील कम्प्लीट झाली आहे. गुड रनिंग बिटवीन द विकेट प्लस व्हाईट चा इशारा येतोय. व्हाईट प्लस 2 एकूण 3 धाव मिळतात आणि धावसंख्या 3 ने पुढे सरकेल 38. जिंकण्यासाठी 11 धावांची अजूनही गरज आहे. खराब गोलंदाजी करतोय गोलंदाज प्रणय कारण की सामना बॅलन्स होता. 12 चेंडू 25 ची गरज होती आणि सातत्याने खराब गोलंदाजी केली आहे या षटकामध्ये. दहा चेंडू आणि 11 धावांची गरज आहे. पुन्हा एकदा लाईन पाहावी लागेल. लाईन चुकीची आहे. व्हाईट बॉल येतोय. 10 चेंडू आणि 10 धावांची गरज आहे. 25 बनवायच्या होत्या 12 चेंडूंमध्ये परंतु पाहिलं गेलं तर खराब गोलंदाजी करतोय प्रणय हा गोलंदाज. 10 चेंडू आणि 10 धावांची गरज. यावीस बिगिट क्या बात है. ग्लोरियस स्ट्रोक आणि चेंडू जाईल बॅकवर्ड स्क्वेअर लेग सीमारेषेच्या बाहेर. षटकार जिंकण्यासाठी 4 धावांची गरज. नो बॉल. पुन्हा एकदा फ्री हिट. आणि सामना झालाय फिनिश. सामना जिंकलाय दीपक दादा प्रतिष्ठान डोंबिवली या टीमने. विजय संघाचं हार्दिक अभिनंदन. आणि यापुढील सामना असेल मिहिर 11 मलंगड आणि त्यांना फाईट करेल दीपक दादा प्रतिष्ठान डोंबिवली या दोन टीम मध्ये. 12 आणि 8